कोकणात मिळणारा आणखी एक छोटा मासा म्हणजे इरड आणि त्याची आमटी ही अत्यंत रुचकर लागते. म्हणून तीच रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इरड स्वच्छ धुवून त्याला हळद, लाल तिखट व मीठ लावून मॅरिनेट करायचे आहेत. इरडाच्या आमटीसाठी लागणारे इतर साहित्य ह्याप्रमाणे: एक मोठी वाटी किसलेलं ओलं खोबरं, एक मोठा चमचा चिंच, एक मध्यम आकाराचा कांदा, अर्धा कांदा फोडणीसाठी बारीक चिरून घ्यायचा आहे व अर्धा कांदा वाटपासाठी घ्यायचा आहे. तसंच पाव इंच आलं किसून घ्यायचं आहे. 6 तिरफळं. तिरफळाने आमटीला वेगळीच चव येते. त्यानंतर आपल्याला लागेल 2 छोटे चमचे धणे, चवीप्रमाणे लाल तिखट, हळद, फोडणीसाठी तेल, मीठ, आवश्यकतेनुसार पाणी. आता कृतीसाठी आपण प्रथम वाटप करूया. वाटपासाठी मिक्सरच्या भांड्यात किसलेलं खोबरं, त्यानंतर यात आपण घालणार आहोत धणे, कांदा, चिंच, एक मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. इथे 6 तिरफळं घेतलेली आहेत. त्यातील 2 तिरफळं वाटपात घालणार आहोत, कारण त्याने करीमध्ये त्याचा स्वाद खूप छान उतरतो. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे सर्व वाटप व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. आणि वाटप बारीक वाटून घेतल्यावर आपण फोडणी देणार आहोत. पॅन गरम झाला की आपण त्यात तेल घालणार आहोत. गॅसचा फ्लेम हाय करून आपण कांदा व आलं घालून तेलात व्यवस्थित परतणार आहोत. कांदा चांगला गुलाबी रंगाचा झाल्यावर त्यात आपण फिश घालणार आहोत आणि ते सुद्धा अर्धा मिनिट तेलात परतून घेणार आहोत. आता यात आपण वाटप घालणार आहोत. इथे आपण चवीप्रमाणे मीठ आणि तिरफळं घालून आमटीला चांगली उकळी येईपर्यंत 4 मिनिटं हाय फ्लेम वर ठेवणार आहोत.